हॅलो फ्रेंड्स, आपण इंटिग्रेशनमधला आता थर्ड जो काही प्रूफ आहे ते प्रूफ आपण घेणार आहोत. तर टू प्रूफचे 2 व्हिडिओ तुमच्याकडे आहेत. आता त्याचे एक्झाम्पल्स मी तर कशी विचारले जातात तेही सांगितले तुम्हाला. आता आपण थर्ड प्रूफ जे आहे ते थर्ड प्रूफ काय बघा. 1/a² मायनस x² dx इक्वल टू 1/2a log of x plus a divided by a plus x a plus x divided by a minus x plus c असं तुम्हाला प्रूफ करायला विचारलं जाईल. लक्षात घ्या, काही अवघड नाही, व्हेरी सिंपल. याच्या पाठीमागे जर प्रूफ तुम्ही जर का स्टडी केला चांगला तर तुम्हाला निश्चितपणे इथं काही प्रॉब्लेम येणार नाही. LHS घ्यायचे आणि RHS सॉल्व्ह करायचे. लक्षात घ्या, प्रत्येक प्रूफ सेपरेट घेतले, त्याची एक्झाम्पल सेपरेट घेतलेली आहे. अलग लक्षात, प्रत्येक प्रूफ आणि त्याच्यावर एक्झाम्पल कसं असतं हे मी तुम्हाला इथे सॉल्व्ह करून सांगितलेलं आहे. आता मी काय करतो, LHS घेतो आणि 1/a² मायनस x² dx हा फॉर्म्युला आपण प्रूफ करूया. RHS असा दाखवायचा आहे. आता मला सांगा मित्रांनो, काय तर इथं तुम्हाला याचे 2 फॅक्टर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे a² मायनस b² चा फॉर्म्युला जो आहे a प्लस b. मी मगाशी म्हणतो तुम्हाला मागं पुढे तुम्ही मांडलं तरी चालतं. तसं मी काय करणार आहे बघा, इथं हा जो फॉर्म्युला जो आहे तो फॉर्म्युला मांडणार. a प्लस एक्स पहिला घेणार, a मायनस एक्स दुसरा घेणार आणि इथं बघा बरं, इथं समजते आपल्याला a प्लस एक्स वर न्यूमरेटरला आहे म्हणलं की हे पहिला घ्यायचं. मग अशी a मायनस एक्स मायनस a पहिला होता म्हणून ते आपण वर होता म्हणून पहिला घेतो. इथं बघायचं आपल्याला, काय मला पाठ करायचं नाही, काय नाही. इथं जे असेल त्या पद्धतीनं आपण पहिला पुन्हा घ्यायचं a प्लस एक्सला. म्हणजे ह्या 2 ब्रॅकेट, याचे 2 ब्रॅकेट तयार होतात, a प्लस एक्स a मायनस एक्स असे 2 ब्रॅकेट तयार झाले. आता मला पाहिजे आहे 1/2a. मला सांगितल्याप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे 1/2a मी ऍडजस्ट करणार आहे आणि हे कसं लिहितोय बघा, a प्लस एक्स प्लस 1/a मायनस एक्स. मगाशी म्हटलं होतं तुम्हाला इथं मायनस, मागच्या व्हिडिओमध्ये मायनस म्हटलेलं आहे, पण इथं प्लस घ्यायचं आहे. का तर इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन केली तर हा मायनस एक्स प्लस एक्स कॅन्सल होऊन 2a ऍडजस्ट होतो. 2a ऍडजस्ट झाला पाहिजे न्यूमरेटरला, तो कॅन्सल होऊन आहे तशी टर्म राखली पाहिजे, त्यासाठी ऍडजस्टमेंट असते. म्हणून इथं लक्षात ठेवायचं, फिक्स लक्षात ठेवायचं. तर प्लस. आता मग सेपरेट इंटिग्रेशन 1/2a इंटिग्रेशन 1/a प्लस एक्स dx प्लस इंटिग्रेशन 1/a मायनस एक्स dx असं सेपरेट इंटिग्रेशन आपण घेतलं. आता पुढे काय बघा, इक्वल टू 1/2a लॉग ऑफ a प्लस एक्स, लॉगचा फॉर्म्युला इंटिग्रेशन 1/x dx इक्वल टू लॉग ऑफ x प्लस c. हा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला इथे यूज केला आणि इथं लॉग ऑफ a मायनस एक्स. पण लक्षात ठेवा, आपण काय म्हणतो, इथं असलेलेच इथं जर का एक्सच्या ऐवजी इन्स्टेड ऑफ एक्स जे येतं त्याचं डेरिव्हेटिव्ह डिनॉमिनेटर मध्ये लिहायचं असतं. मग a प्लस एक्सचं डेरिव्हेटिव्ह a चं 0 x चं 1 म्हणून इथं लिहित नाही, पण ते a चं 0 आणि x चं -1, त्यामुळे मला इथं -1 लिहिणं गरजेचं आहे. आणि मग हा मायनस इथे ऍडजस्ट करतो 1/2a लॉग ऑफ a प्लस एक्स. हा मायनस इथे ऍडजस्ट करतो मायनस लॉग ऑफ a मायनस. आणि मग लॉगच्या रूल प्रमाणे, लॉगचा जो रूल आहे मग सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे, लॉग ऑफ a मायनस लॉग ऑफ b असेल तर लॉग ऑफ a बाय b होतं. या रूल प्रमाणे a बाय b होतं. ह्या रूल प्रमाणे लॉग ऑफ धिस डिवाइडेड बाय लॉग ऑफ धिस हे तुमचं प्रूफ आले की नाही पहा, इक्वल टू 1/2a लॉग ऑफ a मायनस a प्लस एक्स डिवाइडेड बाय a मायनस एक्स प्लस c. हे तुमचं RHS आले का पहा. बरोबर तुमचं प्रूफ
पुन्हा एकदा पहा, LHS घ्यायची, याचे दोन फॅक्टर मांडायचे, a प्लस एक्स a मायनस एक्स 1/2a, याला सेपरेट करायचं 1/a प्लस एक्स प्लस म्हणायचे तर 1/a मायनस एक्स, सेपरेट इंटिग्रेशन लॉगचा फॉर्म्युला यूज करायचा, लॉग ऑफ a प्लस एक्स लॉग ऑफ a मायनस एक्स, आणि हा a चं डेरिव्हेटिव्ह 0 आणि x चं डेरिव्हेटिव्ह -1 लिहावं लागणार. तर त्या मागच्या मध्ये काय असं केलं ते +1 येत होतं त्यामुळे विचार केला नाही, इथं -1 येतं त्यामुळे विचार करायचा आणि हा मायनस मध्ये घ्यायचा 1/2a लॉग ऑफ a प्लस एक्स मायनस लॉग ऑफ a मायनस एक्स प्लस सी, आणि लॉगच्या रूलप्रमाणे लॉग ऑफ धिस डिवाइडेड बाय लॉग ऑफ धिस लॉग ऑफ a प्लस एक्स डिवाइडेड a मायनस एक्स. याच्यावर एक्झाम्पल्स एक मार्कचं विचारू शकतात, तर ते एक्झाम्पल काय विचारलं जातं हे तुम्हाला इथं मी देतोय. याच्यावरचे एक्झाम्पल्स आपण थेरम तुमच्या लक्षात आला असेल, प्रूफ तुमच्या लक्षात आला असेल, आपण याचं काय करूया प्रूफ याच्यावरचे एक्झाम्पल्स. तर एक्झाम्पल असं असू शकते, इंटिग्रेशन 1/25 मायनस 5x² असं एक्झाम्पल असू शकते. इंटिग्रेशन 1/5x² मायनस 25 dx असं असू शकते. लक्षात ठेवा, काही जरी असलं ते दुसऱ्या फॉर्ममध्ये घेतलं, इंटिग्रेशन 1/25 मायनस 5x², कारण a² पहिला पाहिजे आहे आणि मग x² ची टर्म पाहिजे आहे. तर हे असं एक्झाम्पल असू शकते तुमच्याकडे. तर इथून काही जरी एक्झाम्पल्स आलं तिथून पुढं, तर लक्षात ठेवायचं स्क्वेअरच्या टर्मला कोइफिशियंट आला तो काढून टाकायचा आहे, तो फ्री फ्रॉम द कोइफिशियंट करायचा आहे आपल्याला. म्हणजे 5 हा आपल्याला नको आहे, त्यामुळे डिव्हाइड बाय 5 टू न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर. हे फिक्सच आहे, ते करावंच लागणार आपल्याला, आणि ते डिव्हाइड करून इंटिग्रेशन 1/5 divided by 1/5 divided by 25/5 dx. 1/5 5 ने डिवाइड केलो 5 मायनस x² dx. 5 ने डिवाइड केलो तर 1/5 1/√5 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस x² dx. 5 हा कुणाचा परफेक्ट स्क्वेअर नाही आहे, सो √5 ब्रॅकेट. लक्षात ठेवा, परफेक्ट स्क्वेअर असेल तर ते समजा इथं जर 4 असतं तर 2² म्हटलं असतं, इथं 9 असतं 3² म्हटलं असतं, इथं 25 असतं 5² म्हटलं असतं. लक्षात घ्या, पण जर रूट कुणाचा स्क्वेअर परफेक्ट स्क्वेअर नसेल तर रूटमध्ये घालून ब्रॅकेट स्क्वेअर करायचं. आता म्हणतो यूज फॉर्म्युला इंटिग्रेशन 1/a² मायनस x² dx असं मांडायचं, असं फॉर्म्युला मांडायचा. इम्प्रेशन मिळतं तुम्हाला, आणि तुम्हाला लक्षात आणि व्हॅल्यू ठेवायला चूक होत नाहीये. इम्प्रेशन मिळतं प्लस तुम्हाला काय मिळतं तर व्हॅल्यू ठेवायला चूक होत नाही तुमची. फॉर्म्युला आहे 1/2a लॉग ऑफ a प्लस एक्स डिवाइड बाय a मायनस एक्स. व्हॅल्यू ठेवायचे फक्त आपल्याला 1/2a. आता ओरिजिनली आपला 1/5 आहेच पहिला, इंटू हा 2 इंटू a मीन्स √5 लॉग ऑफ √5 प्लस x √5 मायनस x प्लस c इज द आन्सर. देअरफॉर याची मल्टिप्लिकेशन करा फक्त 10√5 log of √5 plus x divided by √5 minus x plus c. बघा, तुम्हाला जर का लक्षात आलं असेल काय, तर पुढचं एक्झाम्पल आपण घेऊया. इंटिग्रेशन घेऊया. इंटिग्रेशन 1/36 मायनस 9x² dx. कोएफिशियंट कोण आहे बघायचं x² नाही, नको आहे आपल्याला, त्यांनी डिव्हाइड करायचं. डिव्हाइड बाय 9
to numerator and denominator equal to 1 upon 9 36 divide 9 x square by 9 dx. आणि तुम्हाला जर डायरेक्ट डिव्हिजन करून जर का तुम्हाला 9 4 जर म्हणताल तर काही स्टेप मांडायची काही गरज नाही. ज्यांना अजूनही प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी ही स्टेप आहे. डायरेक्ट तुम्ही 1/9 डिवाइड 4 करू शकता. एक स्टेप कमी होऊ शकेल. त्यामुळे स्टेप मांडायची काही गरज नाहीये. इंटिग्रेशन 1/9 1/9 हे आपण बाहेर काढलं. 9 1 जार 9 4 जार x स्क्वेअर dx 1/9. आता मग सांगितल्याप्रमाणे तो 4 आला बघा. 4 कुणाचा स्क्वेअर आहे? 2 चा स्क्वेअर आहे. 2 स्क्वेअर मायनस x स्क्वेअर dx. तोच फॉर्म्युला यूज करायचा. यूज इंटिग्रेशन 1/, फॉर्म्युला मांडायचा. व्हॅल्यू ठेवायची. आता हे पहिला 1/9 वरचा घेऊन घ्या. 1/2 into a is 2 log of 2 plus x divided by 2 minus x plus c. 1/36 log of 2 plus x divided by 2 minus x plus c. समजते का बघा? तुमच्या जर लक्षात आला असेल आणखी एक एक्झाम्पल पुढचे घेऊया. इंटिग्रेशन 1/33 plus 11x square dx minus 11x square dx. very simple. बघा 11 नको आहे divide by 11 to numerator and denominator. काहीही एक्झाम्पल्स विचारतील. हजारो एक्झाम्पल. हीच एक्झाम्पल पाहिजे तसं काही नाही. लक्षात घ्या. त्यामुळे काय म्हणा बघा इक्वल टू 1/11 डिवायडेड बाय 33/11 मायनस 11x स्क्वेअर बाय 11 dx. 1/11 as a constant. 1/11 get cancelled. 11 3s are 33. 3 minus x square dx. आता मला सांगा 3 हा कुणाचा परफेक्ट स्क्वेअर आहे का? तर नाही. म्हणून त्याला आपण कसं लिहिणार? 1/11 1/√3 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस x स्क्वेअर dx. Therefore use integration 1/x square minus तोच फॉर्म्युला फुल ब्रॅकेट एकच घ्या किंवा 2 घ्या, काय फरक पडत नाहीये. आणि मग व्हॅल्यू ठेवायची आपल्याला इक्वल टू 1/11 हे आहे कसं खाली घ्यायचं. 1/2 a ची व्हॅल्यू आहे 3 log of √3 plus x divided by √3 minus x plus. बघा बरं तुमच्या लक्षात आलं का? असं एक्झाम्पल्स तुमच्या त्या प्रूफच्या खाली हेन्स इव्हॅल्युएट असा क्वेश्चन तुम्हाला विचारला जातो. आलं का लक्षात तुमच्या? तर अशा पद्धतीनं तुम्हाला एक्झाम्पल्स विचारली जातील आणि त्याची तुम्हाला ॲन्सर्स लिहायचे आहेत. अजून एखादं एक्झाम्पल तुम्हाला घेता येते का? बघूया इथं. तर बघूया अशी कितीतरी एक्झाम्पल्स. अगदी एकच एक्झाम्पल्स आहे असं नाही, लक्षात घ्या. अशी कितीतरी एक्झाम्पल्स तुम्हाला इथं सॉल्व्ह करता येतील. तर इंटिग्रेशन 1/7 27 मायनस 3x square dx असं एक्झाम्पल आहे.
3 ने डिवाइड करायचं, डिवाइड बाय 3 टू न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर इक्वल टू 1/3 डिवाइड 27/3 minus 3x square by 3 dx 1/3 as a constant. 3 9s are 3 ला कॅन्सल झाला 1/3 बघा. आता 9 कुणाचा स्क्वेअर आहे? 3 चा स्क्वेअर आहे. 1/3 स्क्वेअर. ज्याला काहीही माहित नाही त्यांच्यासाठी सुद्धा हे एक्झाम्पल्स अतिशय सुंदर आणि व्यवस्थित सोप्या पद्धतीने सांगितले. फक्त तुम्ही थोडासा स्टडी, थोडंसं ऑब्झर्वेशन, थोडेसे फॉर्म्युले जर लक्षात आले तर काय प्रॉब्लेम नाही. हा फॉर्म्युला तुमचा यूज इंटिग्रेशन a² - x² dx इक्वल टू 1/2a log of झालं. मग व्हॅल्यू ठेवायची 1/3 ते कॉन्स्टंट बाजूला काढलेली लॉग इंटू 1/2 इंटू 3 लॉग ऑफ 3 प्लस एक्स डिवायडेड बाय 3 मायनस एक्स प्लस किती द्यायचं एच्या ठिकाणी. बाकी काय करायचं नाही तुम्हाला, एच्या ठिकाणी व्हॅल्यू ठेवायची आहे. आणि मग ह्यांची मल्टिप्लिकेशन 3 × 2 6, 6 × 3 18 log of a plus x divided by a means 3 plus x divided by 3 minus. समजलं का बघा बरं हा फॉर्म्युला आणि त्याच्यावरची एक्झाम्पल्स तुमच्या लक्षात आले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये एक्झामचे डेज आहेत काय तर फ्रेंड्समध्ये शेअर करा. थँक्यू.